चीज ब्रेड पकोडा, त्यासाठी मी घेतले चीजचे स्लाइस घेतलेत, ब्रेड घेतलेत, हळद घेतलीत, चण्याचं पीठ, खायचा सोडा आणि मीठ घेतले, हळद घेतले आणि चिमूटभर सोडा घेतला. आपण आता हे पाणी टाकून पातळ करू. आपण ब्रेडमध्ये चीजचे स्लाइस ठेवून तयारी केलेली आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित असं शेकलेलं आहे. आपण आता हे भांड्यात काढून घेऊ. अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा तळून घेऊ. प्रकारे आपला चीज पकोडा तयार झालेला आहे.